नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. ओसर गावातील त्या महिलेच्या मृतदेहाचं गूढ उलगडलं. अडाळी MIDC साठीचे विद्युत पोल टाकले जात आहेत शेतात. आणि काळेथर देवली तारकर्ली खार बंधारा कामाचं भूमिपूजन. आता पाहूया सविस्तर बातम्या. सिंधुदुर्ग खारभूमी विकास विभाग, सिंधुदुर्ग नगरी तसंच कोकण आपत्ती प्रकल्पांतर्गत काळेथर देवली तारकर्ली खार बंधारा कामाचं भूमिपूजन आमदार निलेश राणेंच्या हस्ते करण्यात आलं. या कामासाठी 6,75,79,197 रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. काम वेळेत आणि दर्जेदार करण्याच्या सूचना आमदार निलेश राणे यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. एका महत्त्वाच्या आणि चांगल्या कामाच्या भूमिपूजनासाठी आपण इथे सगळे जमलो आहोत. कामाबद्दलची माहिती आपल्याला मिळालेली आहे, आपल्या समोर सांगण्यात आलेली आहे. त्यांचं मनोगत ऐकल्यानंतर आपल्याला या गोष्टीची माहिती असावी की आपल्या परिसरामध्ये जे काम होतंय ते कुठल्या लेवलचं होतंय, कसं होतंय, हे आपल्याला सगळ्यांना कळावं म्हणून मी मुद्दामून त्यांना आपल्यासमोर ती माहिती द्यायला सांगितली. हे सांगत असताना मॅडम, आपण जी माहिती दिली, मला आपल्याला विनंती करायची की आपल्या बोलण्यामध्ये आलं की जवळपास 5,000-5,500 हेक्टर ही आपल्याला ही जे काय खारलँड विकास जो काय करायचा आहे आणि ह्या कामानंतर आता ही जी काही कामं आपण ज्या कामांचा आपण उल्लेख केला ती कामं झाल्यानंतर जवळपास 2,500 हा क्षेत्र बाधित होईल. म्हणजे तरी एक मोठा क्षेत्र ह्या सगळ्या विषयाच्या बाहेर राहतो. तर तो लवकरात लवकर कसा करता येईल, आपल्या डिपार्टमेंटनी, आता पालकमंत्री आपले आहेत, खासदार आपले आहेत, लोकप्रतिनिधी आपले आहेत, आपण लवकरात लवकर तो एक प्रपोजल तयार करावा की उरलेल्या 3,000चं बाधित क्षेत्र जे आहे ते कसं कन्वर्ट करता येईल आपल्या ह्याच्यामध्ये. कारण का हे काम दर्जेदार होईल. मी खरं तर कौतुक आपल्याही करतो की आपण माहिती देत असताना आपण त्याचं महत्त्वही सांगितलं. आपत्ती व्यवस्थापन हे आपलं रोज जाणारं हे क्षेत्र नाही किंवा ह्या डिपार्टमेंटकडे आपलं रोज लक्ष जात नाही. जोपर्यंत काही नैसर्गिक आपत्ती येत नाही तोपर्यंत आपल्याला ह्या डिपार्टमेंटकडे लक्ष द्यावं असं वाटत नाही. तरी पण आपण ह्या डिपार्टमेंटमध्ये जे काम करताय, आपण या डिपार्टमेंटमध्ये जे काही एक आराखडा तयार केला, आपण केंद्राचा पण त्याच्यामध्ये उल्लेख केला आणि ही जी काय खारलँड विकासाची जी काही पद्धत आपण जी काय आखली ती लवकरात लवकर त्याचं फुटप्रिंट वाढवावं ह्यासाठी मी आपल्याला ह्या व्यासपीठावरून विनंती करतो. ह्या कामाबद्दल खरं तर नितेशनी जेव्हा आमदार होता, नितेश राणे तेव्हा मंत्री नव्हते, फक्त आमदार होते आणि तेव्हा हे पत्र दिलं होतं आणि त्याच्यानंतर जो काय फॉलोअप सुरू झाला तो मागच्या सरकारमध्ये, आमच्या 2.5 वर्षाच्या सरकारमध्ये तो सुरू झाला. आणि जसं आमचं महायुती सरकार काम करतंय, 1 वर्षाच्या आत आपल्याला तो निर्णय आला आणि आज कामाचं भूमिपूजन होतंय. खरं तर मी महायुतीच्या सरकारचं पण मनापासून आभार व्यक्त करतो. आताचे पालकमंत्री सन्मान नितेश राणे यांचेही आभार व्यक्त करतो. खासदार साहेबांचे, निलेश राणे साहेबांचे आभार व्यक्त करतो. कारण का हा भरघोस निधी आपल्याला जो काही आपल्याला सहज वाटतो, जो काही आलाय तो तसा सहज येत नसतो. तो खेचून आणावा लागतो, त्याच्यासाठी प्रयत्न करावे लागतात. मंत्रालय स्तरावर तसं वजन वापरावं लागतं. आपल्याला सगळ्यांना माहिती असेल नसेल मला माहीत नाही, पण मागच्या 2.5 वर्षामध्ये म्हणजे जेव्हा सन्माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्या काळापासून ते आतापर्यंत देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा आता मुख्यमंत्री आहेत, आपल्याला कोकणाला भरभरून निधी ह्या दोन्ही मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे. मनापासून मी त्यांचा आभार व्यक्त करतो. म्हणजे कुठलाही कागद आम्ही दिला तेव्हा तर मी काय आमदार पण नव्हतो. आमदार नसताना पण आपण जी कागद दिली ती न कामं होता परत कधीच आली नाही, ती कामं होऊनच परत आली. म्हणून मला खास करून आमच्या
महायुतीच्या सगळ्या नेत्यांचे आभार व्यक्त करायचंय, कारण का लोकांना सांगेपर्यंत कळत नसतं. जे 10 वर्ष कुडाळ मालवणच्या मतदारसंघांनी भोगलंय ते आम्हाला लवकरात लवकर ते सगळं भरून काढायचं आहे आणि ते लवकरात लवकर भरून येईल याची खात्री माझ्या मनामध्ये आहे. आपण असंच दक्षता देऊन आपण जर काम असं चोख बजावत राहिलो आणि लवकरात लवकर कॉन्ट्रॅक्टर जे आहेत त्यांनाही सांगतो काम दर्जेदार करा. आता आमदार बदललेले आहेत, उगाच मला कुठे मागे लाहायला लावू नका, कारण का मला बाकी कोणाची चहा पण नको असते. कार्यक्रमाला दिली तर काय हरकत नाही, पण बाकी कोणाची नको असते. म्हणून काम जर दर्जेदार झालं नाही आणि वेळेच्या आत पूर्ण झालं नाही, मॅडम आपल्यालाही माहिती आहे, बाकी काय वेगळं सांगायची काही गरज नाही. आम्हाला मागे लावायला देऊ नका, दर्जेदार काम करा, वेळेत काम पूर्ण करा, एवढीच आमची मागणी असते, बाकी आमचं काही म्हणणं नाही. आणि जसा ज्या गोष्टीचा मी उल्लेख मनोगताच्या सुरुवातीला केला, लवकरात लवकर आपण हा सगळा बाधित क्षेत्र कसा आपल्यामध्ये घेता येईल आणि हा 5,800 मला असं वाटतं किती म्हटलं आपण 5,000 ऑलरेडी झाले साहेब. 5,000 आता ह्या ज्या 2 योजना आहेत त्याच्यामध्ये 2,000 बाधित झाले. नाही, बाधित पासून संरक्षित झाले म्हणजे ते बाधित पासून संरक्षित झाले. बाकीचे 3,000 जे राहिले ते आपल्याला लवकरात लवकर त्याच्यामध्ये आणायचे. एवढं फक्त आपल्याकडून होऊ द्या. लवकरात लवकर या कामाचा पाठपुरावा करावा. काम पूर्ण करून जेव्हा लोकार्पण होईल ते लवकरात लवकर होईल अशी आशा बाळगतो. गायक अक्षय मिस्त्री यानं छत्रपती उदयनराजे भोसले यांच्यावरील गायलेलं सुप्रसिद्ध गीत सावंतवाडी येथे गायलं. राजे प्रतिष्ठानच्या कार्यक्रमानिमित्तानं ते सावंतवाडीत आले होते. राष्ट्रात एक विद्याचा लेख नाद नाही राजेंचा करायचा. हे राष्ट्रात एक दियाचा लेख नाद नाही राजेंचा करायचा. साताऱ्याचा शेर मावळ्यांचा घेर दम नाही कुणाचा लढायचा. राज्याची शान गरिबांचा मान मोह झाला बघ बघ्यांचा. राजे प्रतिष्ठान महाराष्ट्राची शान मोह झाला बघ बघ्यांचा. हे आले रे आले रे आले रे आले रे आले रे आमचे राजे. आले रे आले रे आले रे आले रे आले रे उदयन राजे. आले रे आले रे आले रे आले रे आले रे माझे राजे. आले रे आले रे आले रे आले रे आले रे उदयन राजे. छत्रपती उदयनराजे भोसले संस्थापक असलेल्या राजे प्रतिष्ठानच्या माध्यमातून राज्यभरातील सामाजिक, शैक्षणिक, व्यावसायिक क्षेत्रात भरीव कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा गौरव आदर्श पुरस्कार देऊन करण्यात आला. सावंतवाडी येथील भंडारी भवन येथे हा सोहळा संपन्न झाला. सिंधुदुर्ग जिल्ह्यात छत्रपती उदयनराजे भोसलेंच्या मार्गदर्शनाखाली राजे प्रतिष्ठान कामगार सेना उल्लेखनीय कार्य करत असल्याचं प्रतिपादन राज्य उपाध्यक्ष गोल्डमॅन बशीरभाई कुरेशी यांनी केलं आहे. सावंतवाडी भंडारी भवन येथे राजे प्रतिष्ठान कामगार सेनेचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. राज्यभरातील सामाजिक, शैक्षणिक, व्यावसायिक क्षेत्रात भरीव कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा गौरव आदर्श पुरस्कार देऊन करण्यात आला. यामध्ये शिक्षिका स्वाती पाटील, अपर्णा थोरात, चंद्रकांत सावंत, रमाकांत गावडे, सुखदा जांभळे, दयानंद मठपती, संतोष बांगर, प्रतिभा बारी, पत्रकार उमेश सावंत, प्रशांत मोरजकर, विनायक गावस, उद्योजक जीवा राऊळ, सुधीर आडविरेकर, कुणाल वरसकर, मंगेश माणगावकर, संदीप चांदेलकर, पूजा संसूरकर, सामाजिक कार्यकर्ते संजीव विरनोडकर, रवी जाधव, नारायण उर्फ बाळा जाधव, जयराम आजगावकर, गजेंद्र कोठावळे तसंच विविध क्षेत्रातील मान्यवरांना शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. तसंच राजे प्रतिष्ठानच्या वतीने घेण्यात आलेल्या चित्रकला, निबंध, वेशभूषा, गणेश दर्शन स्पर्धांच्या बक्षिसांचं वितरण यावेळी करण्यात आलं. तसंच प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष संतोष तळवणेकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा यावेळी देण्यात आल्या. यावेळी व्यासपीठावरती राज्य कार्याध्यक्ष प्रकाश कोळी, सरचिटणीस चंद्रकांत धडके, उपाध्यक्ष गोल्डमॅन बशीरभाई कुरेशी, जितेंद्र खानविलकर, गोरख बोडके, सचिन जुवाडकर, अक्षय म्हात्रे, महेश वरप, अमोल टांगे, सुभाष गजरे, जिल्हाध्यक्ष संतोष तळवणेकर आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक रामचंद्र कुडाळकर यांनी केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शुभम धुरी तर आभार कल्याण कदम यांनी मानले. शिवाजी महाराज, भीमा जिजाऊ यांना मानाचा मुद्रा आणि खरंच यांच्या सावलीखाली आम्ही आज काम करत आहोत आणि हे सौभाग्य आम्हाला सगळ्यांना मिळाले. मामासाहेबांनी जसं सांगितलं तसंच आज मी आमच्या हस्ते सगळे टीचर्स म्हणजे सगळे किंग मेकर्स
कारण की डॉक्टर इंजिनियर तर सगळेच बनतात, टीचर्स खूप कमी लोक बनतात आणि ते घडवतात भविष्य. आपल्या हे छोटे छोटे जेवढे पण आज लहान मुलं होते ते आपल्या भारताचे फ्युचर आहेत पुढचे, आणि ते सगळे एक टीचर घडवतात. आणि खरंच हे सौभाग्य आज आम्हाला इथे मिळालं. आणि पूर्ण सिंधुदुर्ग तालुक्यात आज जे राजप्रतिष्ठान कामगार सेना जे कार्य करते खूप छान, आणि आमच्या राजप्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य सगळे पदाधिकारी, आज आम्ही काही पदाधिकारी इथे उपस्थित आहोत आणि आम्ही सगळ्यांकडनं महाराजांकडे जेव्हा मामा साहेबांनी आम्ही काल महाराजांना जेव्हा भेटलो आणि महाराजांनी सांगितलं की माझा आशीर्वाद आहे, तुम्ही जा पुढे त्या कार्याला. जेव्हा संतोष तळवणेकरांनी आम्हाला या कार्यक्रमाचं निवेदन दिलं होतं तेव्हा आम्ही त्यांना सांगितलं होतं की ठीक आहे, आम्ही 100% कार्यक्रमाला येऊ. 24 फेब्रुवारी महाराज साहेबांचा वाढदिवस आणि एक आठवडा महाराज साहेब कार्यक्रमामध्ये सगळ्या व्यस्त. आणि काल आम्ही महाराज साहेबांच्या इथे साताऱ्यामध्ये होतो. त्यांनी सांगितलं की सिंधुदुर्गाच्या कार्यक्रमामध्ये मला जाता येणार नाही, पण माझ्याकडून या कार्यक्रमाला शुभेच्छा आहेत. आणि माझी इच्छा आहे की आपल्या संघटनेच्या माध्यमातून आपलं पूर्ण शिष्टमंडळ त्या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहिलं पाहिजे. ओसरगाव येथील जळालेल्या स्थितीत असलेल्या मृतदेहाची ओळख पटली आहे. हा मृतदेह सावंतवाडी तालुक्यातील किनळे वरचीवाडी येथील 4 दिवसांपासून बेपत्ता असलेल्या सुचिता सुभाष सोपटेचा असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झाल्याची माहिती मिळते. पाहूयात. या प्रकरणातील संशयित आरोपीला स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागानं आंबोली बेळगाव मार्गावरून गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास ताब्यात घेण्यात आला असून तो वेंगुर्ले तालुक्यातील असल्याचं पुढे आलंय. कर्जबाजारी असल्यानेच त्याने या महिलेचा काटा काढला असून पहिल्यांदा गाडीतील टॉमीने डोक्यावरती घाव घालून मारलं आणि तिला उसरगाव येथे पेट्रोल ओतून जाळण्यात आल्याचं पोलीस तपासात पुढे आल्याची माहिती मिळते. आडाळी MIDCला लागणारी विद्युत वाहिनी दोडामार्ग बांधा मार्गालगत मोरगाव येथील शेतकऱ्यांच्या जमिनीतून शेतकऱ्यांची परवानगी न घेता विद्युत पोल घातले जात आहेत. मोरगाव येथील रहिवासी समीर चिरमुरे, प्रज्योत पावसकर, उपसरपंच देऊ पेळणकर यांनी हे मनमानी पद्धतीने सुरू असलेलं काम बंद केलं. आमच्या जमिनीतून विद्युत पोल घालण्याचा अधिकार ठेकेदाराला कोणी दिला असा जाब विचारत हे काम आम्ही करू देणार नसल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं आहे. पाहूयात. मोरगाव दोडामार्ग बांधा राज्य मार्गावरून आडाळी MIDCला वीज वाहिनी नेण्यासाठी मार्गालगत शेतकऱ्यांच्या जमिनीतून संबंधित शेतकऱ्यांना कोणतीही पूर्वकल्पना न देता किंवा परवानगी न घेता संबंधित ठेकेदार काही स्थानिकांना हाताशी धरून मनमानी कारभार करत असल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला आहे. JCBच्या सहाय्याने खड्डे मारून जमिनीत असलेली काजू यासारखी झाडे तोडून दादागिरी करत असल्याचं चिरमुरे यांनी सांगितलंय. याविषयी मोरगाव येथील उपसरपंच देऊ पेळणकर, समीर चिरमुरे, प्रज्योत पावसकर आदी शेतकऱ्यांनी आपल्या जमिनीत खड्डे मारून पोल उभे करणाऱ्या ठेकेदाराला जाब विचारत काम बंद केलं व आमची केलेली नुकसान भरपाई द्यावी व यापुढे आमच्या जमिनीतून सदर विद्युत पोल घातल्यास त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील असा इशारा यावेळी मोरगाव उपसरपंच देऊ पेळणकर, पावसकर, चिरमुरे यांनी दिलाय. MIDCची जी विद्युत लाईन जात आहे इथून, त्यासाठी आमची ही जमीन लागते लगतची, रस्त्याची लगतची जमीन आहे. त्या रस्त्याच्या लगतच्या जमिनीवर डायरेक्ट अतिक्रमण केलेलं आहे संबंधित ठेकेदाराने आणि इथे लाईन घालत आहेत. JCBने बघा, JCBने हे केलेलं आहे, काय ते लेवल केलेली आहे. आम्हाला न विचारता, आम्हाला विश्वासात घेतलं नाही आणि काम चालू आहे. याला आता आमचा काजू आहे, त्यात नुकसान भरपाई होणार, ते कोण देणार? संबंधित ठेकेदार देणार का? हे आम्हाला समजलं पाहिजे. संबंधित ठेकेदाराने आम्हाला विश्वासात घेतलं नाही किंवा जो कोण काम करणार आहे त्याने आम्हाला काय सांगितलं नाही, विचारलं नाही, काय सांगितलं नाही. याला जबाबदार कोण असं आमचं म्हणणं आहे. आम्ही काम करायला त्यासाठी त्यांना देणार नाही जोपर्यंत आम्हाला ते भेटत नाही. आमचे संपर्क साधत नाही, आम्हाला काही विचारत नाही, काय नाही. मनमानी कारभार चालू आहे सगळा आणि सगळं इकडे हे करून टाकलेलं आहे, वाट लावून टाकलेलं आहे सगळं. आम्हाला न विचारता केलेलं आहे सगळं. कोणी आमच्याकडे एकही माणूस आलेला नाही विचारायला. रस्त्याच्या लगतच्या जवळपास आमच्या सगळ्यात मोरगाव स्टॉपपर्यंत सगळ्यांच्या जमिनी लागत आहेत आणि काय विचारत नाही. रस्त्याच्या जवळच्या रस्त्यालगतच्या जमिनी असून काय सोडलेलंच नाही ठेकेदाराला. कोण ठेकेदार आहे हा सुद्धा आम्हाला माहीत नाही. ठेकेदार कोण तोच माहीत नाही. डायरेक्टली येतात, JCB लावतात आणि लेवल करतात. कोणाची जमीन आहे तीच आता प्रश्न पडला आहे आम्हाला. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
ओसर गावातील त्या महिलेच्या मृतदेहाचं गूढ उलगडलं. अडाळी MIDC साठीचे विद्युत पोल टाकले जात आहेत शेतात. आणि काळेथर देवली तारकर्ली खार बंधारा कामाचं भूमिपूजन. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.